खूप मस्त असे हे दोन प्रकारचे प्रीमिक्स तयार झालेले आहेत। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि काही मोजक्या साहित्यांमध्ये अतिशय जाळीदार आणि स्पॉन्जी केक होण्यासाठी घरगुती प्रीमिक्स कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं जे असतं ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे 1 कप मैदा घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला आता अर्धा कप साखर लागणार आहे। तर ही माझ्याकडे पिठी साखर होती ते मी वापरतीये। तुम्ही जर रेग्युलरची मोठी साखर वापरला तरीही चालू शकतं। आणि याच्यामध्येच आपण 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकत आहोत आणि पाव कप आपल्याला इथे मिल्क पावडर टाकायची आहे। तर मिल्क पावडर चांगल्या ब्रँडची वापरा, केक खूप छान होतात त्यामुळे। तर नेस्ले, अमूलची किंवा मग पतंजलीची सुद्धा इथे वापरू शकता। आणि 1 चमचा आपल्याला इथे बेकिंग पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे, पाव चमचा इथे मीठ टाकायचं आहे आणि हे जे आहे हे सायट्रिक ॲसिड आहे किंवा याला निंबू सद किंवा निंबू फूलही असं म्हणतात। तर हे सुद्धा मी पाव चमचा घेतलेला आहे। तर हे तुम्हाला कोणत्याही सुपरमार्केटमध्ये किंवा जिथे किराणा मालाचं सामान मिळतं किंवा केकचं जिथे सामान मिळतं तिथे हे तुम्हाला अगदी सहज मिळेल। तर हे मिळालं तर जरूर वापरा। याच्यामुळे केक जो आहे खूप छान जाळीदार आणि स्पॉन्जी बनतो। अर्धा चमचा व्हॅनिला पावडर टाकायची आहे। तर ही तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल। केक बनवताना तुम्ही 1 चमचा व्हॅनिला इसेन्स वापरून हा केक बनवू शकताय। तर इथे माझ्याकडे आहे म्हणून टाकते मी। तर ही जर टाकली तर व्हॅनिला इसेन्स टाकायची गरज नाही आहे। तर आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया। तर इथे मी पिठी साखर वापरलेली आहे, जास्त वेळ फिरवायची गरज नाही आहे। 2 ते 3 वेळा मी मिक्सरला फिरवून घेते। तुम्ही जर मोठी साखर वापरला असाल तर 3-4 वेळा मिक्सरला हे छान फिरवून घ्या। तर हे बघा, ही पावडर आपली तयार आहे। हे व्हॅनिलाचं प्रीमिक्स छान तयार झालेलं आहे। तर आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे, मगच एअरटाईट डब्यामध्ये हे भरून ठेवायचं आहे। तर हे मी चाळून घेते आणि काढून घेते एका बाउलमध्ये, मग तुम्हाला दाखवते। तर हे बघा, हे मी चाळून एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे। हे आपलं व्हॅनिलाचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे। तर याच पद्धतीने आपण चॉकलेटचं प्रीमिक्स बनवूया। तर त्याच्यासाठी मी इथे मगाशी आपण जे व्हॅनिला प्रीमिक्ससाठी जे साहित्य घेतलं ते सर्व मी सेम प्रमाणात घेतलेलं आहे। फक्त इथे मी व्हॅनिलाची पावडर न घालता 2 चमचे कोको पावडर घालणार आहे। तर व्हॅनिलाची पावडर घातल्यानंतर व्हॅनिला प्रीमिक्स तयार होतं आणि त्याच्याऐवजी कोको पावडर टाकली की मग चॉकलेट प्रीमिक्स तयार होतं। तर बाकी मी सेम प्रमाणात सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी 2 चमचे कोको पावडर टाकते। तर हे मी 2 चमचे कोको पावडर टाकते आणि हे मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेते। तर ऑलरेडी मी थोडंसं फिरवून घेतलेलं आहे आणि कोको पावडर टाकल्यानंतर मी हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि हे मी दोन्ही प्रीमिक्स चाळून घेतलेले आहेत। तर हे छान आपले प्रीमिक्स तयार झालेले आहेत। तर असे तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये बनवून एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये अगदी 2 महिने स्टोअर करू शकताय आणि अगदी आयत्या वेळेला हे काढून आपण बाहेरचं जसं दुकानातून प्रीमिक्स आणून केक बनवतो त्याच पद्धतीने याचे केक तुम्ही बनवू शकताय। फक्त एक करायचं आहे, आपण दुकानातून जे प्रीमिक्स आणतो त्याला अगदी 1.5 कपासाठी 1.5 कप प्रीमिक्ससाठी 2 चमचे तेल वापरतो। तर या प्रीमिक्सला तेल थोडंसं जास्त लागतं। तर 1.5 कप जर प्रीमिक्स हे तुम्ही घरगुती वापरलं तर आपल्याला इथे पाव कप तेल वापरायचं आहे आणि बाकी सेम प्रोसेस करायची आहे आणि गरजेनुसार पाणी टाकून तुम्ही यापासून छान स्पॉन्जी जाळीदार असा हा केक बनवू शकताय। तर मस्त असा हा केक होतो। तर जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।